तर मित्रांनो, मी मॅडी इंद्रकर आमच्या कोकणी यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांच्या खूप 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 महिन्यानंतर स्वागत असा. भरपूर महिन्यानंतर ही व्हिडिओ पडता. कारण काय, मागच्या वाटतं जरी जवळजवळ 7-8 महिने झाले असतील आणि 7-8 महिने झाल्यानंतर ह्यो व्हिडिओ पडता पहिलंच. आणि विषय असा की इतके दिवस गॅप का पडलो, सगळेजण म्हणत होते माझा मित्र की व्हिडिओ करत नाही कशाक, ब्लॉग करत नाही कशाक. तर मित्रांनो, खरं सांगायचं तर पहिली गोष्ट म्हणजे माझा फोन होतो, जो जो फोन होतो तो हरवलो, बाईकवरनं पडलो. आणि त्यानंतर मध्ये माका बरं पण नव्हता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मध्ये मी कामासाठी पण गेलेलो आहे, काम पण करायचो, त्यामुळे वेळ भेटायचो नाही. इकडे तिकडे फिरून ब्लॉग बनवा असं करू शक्य नव्हतं आता. आणि तिसरी गोष्ट म्हणजे मी तुमका माहिती असतात म्हाका माहीत नाही, जे कोण ज्यांका कोणाक माहीत नसतात त्यांच्यासाठी सांगते, त्यांका सांगताय की मॅडी हिंदळेकर म्हणून एक माझा दुसरा यूट्यूबचा चॅनल असा, यूट्यूब अकाउंट असा माझा. त्याच्यावर मी सॉन्ग वगैरे बनवतो आहे, स्वतः लिहितो आहे, स्वतः बोलतो आहे. तर मग दोन दोन चॅनल म्हणजे दोन दोन चॅनल यूज करूचा म्हणजे तेवढाच माका परत गाण्यांचा म्हणजे गाणी पण लिहिते मी, सॉन्ग लिहितो आहे. त्यानंतर परत हे ब्लॉग बनवा म्हणजे खूप कठीण होऊन जात होता. तर मी आता ह्यो ब्लॉग बनवते कारण काय, मला वाटलं की आता भरपूर महिने झाले, आता आपण परत एकदा स्टार्टर मारूया आणि आपण परत एकदा स्टार्ट करूया. तर आता मी उद्या नाहीतर आज संध्याकाळी जाणार मामाकडे. जर बघूया हे ब्लॉग मग का इकडनं करून भेटलो, काही ना तामान्यातनं करून भेटलो मामाकडनं तर तिकडनं करीन, नाहीतर मग मी तिकडनं हिंजळ्यात कदाचित गेलो तर हिंजळ्यातनं मी जाताना ब्लॉग सुरू करीन. तर बाई एवढाच सांगायचं होता. पुन्हा एकदा तुमका सांगते, मॅडी हिंजळेकर या नावाचा माझा दुसरा चॅनल असा. तर त्या चॅनलला पण तुम्ही सबस्क्राईब करा. चांगली चांगली सॉन्ग असत, हिपहॉप बोलतो आपण ते का, रॅप वगैरे जे काय बोलतो आपण, तर तसे मी तशा प्रकारचे सॉन्ग बनवतो आहे. तर नक्की त्या पण व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तर मग चला, ह्या व्हिडिओ आपण सुरू करूया. इथूनच माझ्यासोबत राहा आणि माझी व्हिडिओ बघत राहा. आणि मेन गोष्ट म्हणजे सगळ्यांना सांगू ठरवला की सध्या आपली कुणकेश्वर यात्रा म्हणजे महाशिवरात्री चालू असा. तर सगळ्या माझ्या सदस्यांच्या महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दुसरी गोष्ट म्हणजे ह्या महाशिवरात्रीचा जर मला ब्लॉग करू भेटलो तर मी नक्की करतलं. कारण का पहिलं जातले मी तामान्यातनं जर मला ब्लॉग करू भेटलो तर मी ब्लॉग तामान्यातनं करीन. आणि जर मला तामान्यातनं नाही भेटलो, कदाचित मी हिंदळ्यात गेले तर मग हिंदळ्यातनं सुरू करेन, पण ब्लॉग करीन नक्की. आणि तर चला मग ब्लॉगसाठी तयार व्हा आणि ब्लॉगवरती चालू राहा. सूरज असा हे असा रे, असा सूरज. तर मित्रांनो, मी मॅडी इंदळकर आमच्या कोकणी यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचा पुन्हा एकदा स्वागत असा. तर आज म्हणजे आमच्या कुणकेश्वरच्या देवाची यात्रा म्हणजे महाशिव यात्रा त्याला बोलतात. तर मी कणकवलीतनं 16 तारखेक गेलो आहे, 16 तारखेक मामाच्या गावात गेलो आहे. तिकडे पोरांसोबत गेलो आहे पण मी रात्रीचो यात्रेसाठी, पण मला तिकडे व्हिडिओ करूक भेटली नाही. तर आता इकडे गावातले मित्र दोघं तिघा त्यांच्याने मला फोन लावले नाही आणि मग बोलले की इकडे येतो आणि इकडनं आपण जाऊया. तर आजचो जत्रेचो शेवटचा दिवस आणि शेवटच्या दिवसात आता मी, माझा मोठो भाऊ आणि माझा लहानपणीचा मित्र असा आणि आमचा मामासुद्धा आमच्यासोबत दिलो असा. तर ओळख करून देतो आहे, ह्यो माझा मोठो भाऊ सुमित आणि माझा मामा मोठो आणि ह्यो माझा लहानपणीचा मित्र, हा इकडे सूरज त्याचं नाव. तर आम्ही आता चौघंजणं जात आहोत. माझी बाईक असा, त्यानंतर ह्याच्या माझ्या भावाची पण बाईक असा. तर आम्ही आता जाऊ. दुसरी गोष्ट म्हणजे कणकवलीतनं माझी मावशी आणि माझ्या मावशीची मुलगी आणि माझी बहीणसुद्धा दुसरी सक्की, ती पण कणकवलीतनं एस टी तिकडे कणकवली कुणकेश्वरला गेली असत. तर ती पण तिकडे आमका भेटतील, तिकडे आमची भेट होईल. तर आम्ही आता जातो. मग कुणकेश्वरला गेल्यानंतर तुमका मी पुढचं दाखवीन. तर चालू राहा ब्लॉगवरती. तर मित्रांनो, जस्ट आता मी पोचले असं आहे बेडभाऊच्या वरती. तुमका मी दाखवलं होतं कुठच्या त्या ब्लॉगमध्ये, माका वाटता हिंदळे ते देवगड फेरफटका या ब्लॉगमध्ये तुमका ह्यो रस्तो मी दाखवलेला आहे. ह्यो रस्तो सरळ जाता कुणकेश्वरला आणि आता आम्ही इकडनं येईल, इकडनं म्हणजे हिंदळे बेडभाऊ.
तर आता आम्ही जस्ट असं की जा मिडभाऊचा सरकारी दवाखाना असा त्या दवाखान्याच्या तिकडे आम्ही आता इला असावं जरा पाठी असं तर आम्ही पुढे येलो. तर माझा भाव आणि मामा पुढे गेले. आम्ही म्हटलं इकडनं जरा थोडीशी तुमका झलक दाखवते. म्हणजे काय की आम्ही कुठच्या रस्त्यापर्यंत कुठपर्यंत येऊन पोहोचला होता त्या दाखवण्यासाठी आम्ही इकडे जरा आता थांबला होता. इकडनं आमका नाही म्हटलं तरी 8 किलोमीटर कुणकेश्वर असा. तर मित्रांनो ब्लॉग चांगलं होईल, चांगली व्हिडिओ होईल, तुम्ही फक्त बघत राहा. आणि पुढे जाऊन मग आम्ही तुमका कुणकेश्वरला भेटू. तर चला मग आता मी जरा मोबाईल हातात घेतला फोन आणि सूरज बाईक चालवीत माझी. तर मग चला. तर मित्रांनो जस्ट आता कुणकेश्वरमध्ये आम्ही गेलो पोचलो. आता पार्किंगला काही जागा असं काय बघणार. तर मग तिकडे पार्किंग करू आम्ही. बघूया कुठे जागा भेटणार. होय करूया. पुढे नको करूया, पुढे गर्दी असते. तर इकडे पार्किंगची जागा असा. पार्किंग हा नाच होय. तर बघूया आता कुठे पार्किंगला जागा काय. जोरात मार रे. तर मित्रांनो जेव्हा मी आणि दया हिंदळीचे देवगड फेरफटका या व्हिडिओत आम्ही तुमका इकडनं व्हिडिओ दाखवली होती बघा. योच तो एरिया. इकडे वरती मंदिर असा. इकडनं आता वरती मंदिराकडे जाणार. आणि मित्रांनो हे बघा बीच. ही मंदिराची एंट्री इकडनं पाठच्या बाजूने. इकडनं तुमका निसर्ग बघूक भेटात. बीच बघा. आणि मित्रांनो दुपारची वेळ असल्यामुळे ऊन तर भरपूर असा. हे आपल्या कुणकेश्वर देवाचं मंदिर. आणि आज एवढी काही गर्दी नाही असा. तो गेलो पुढे गेलो. तो काय धावतच सगळं. लय ऊन असा. लय तापाक होता. पण इकडे गेल्यानंतर जरा 2 मिनिटं बरा वाटला, जरा शांत वाटला. गेलो. तुम्हाला सुसाडत जातो. असं काय तुम्हाला सुसाट गेलो. तर मित्रांनो ह्या मंदिराचं मेन गेट हो बघा. ह्यो असा नवीनच बांधकाम केल्याने नवीनच बांधलेले असा या.
खा दो. तर जस्ट आमका तर जस्ट आमका कणकवलीतनं जे आमचे पाहुणे येलेले ते आमका जस्ट भेटले असत. ही आमची मावशी, ही आमच्या भूषणची आई आणि भूषणचे पप्पा लास्ट. हा कोणा मी येतले उद्या सकाळी. अरे उद्या काय माणसात हो रात्री जाऊचा आणि बहीण ती काय ता दिसला या काय येणार नसते करा म्हणजे माहिती आहे काय माझा माहिती आहे का घेऊन जातोय म्हणून गाडी घेऊन येणार होतो. एका मावशीक विचारू सांगलं येता का. अरे मग ती येतो मी सांग ना काय करतो ती गाडी लगेच धाडक गेली. भेटतेली हो भरपूर असं. एसटी नाही सध्या मोबाईल होता फोन लाव काय जाऊ ना तुम्ही. लवकर ये नकर कोणी करू सांगणार एवढे मग तो नाही म्हणत ते गाडी घेऊन कोणी सांगा तुका सांगितलेलं कोण नाही. तर मित्रांनो दया येता दया तुमका माहीत असतात त्याच व्हिडिओमध्ये होतो जो हिंदळे ते देवगड फेरफटका या व्हिडिओमध्ये जो दया माझ्यासोबत पूर्व इलेलो. तर तो दया इलो असा कुणकेश्वरच्या जत्रेत. तर त्याने आता बंटीक फोन केला नसा खाय भेटता तो बघूया. आम्ही येऊ शकता पण गाडी तकडे आणि जर आम्ही नाश्ता करूसाठी बसलाव सगळेजण. येईल काय पाणीपुरी खातालास ना आता तो सर्व एक एक वडापाव काय काय घ्यावा चला पटकन त्याचा सांग मग ती गाडी काय लावलं तिकडे एक आहे ना साधं पाणी पी. तर आम्ही मस्तपैकी कांदा भजी घेतली एक चाय आणि तिकडे सगळ्यांनी उसळपाव घेतलेलो असा. मामाने एक चाय आणि काय ह्याच्यातली भजी खाता. तू काय घेतलं. हॉटेल पुरा रिकामी असा कारण की आजचा शेवटचा दिवस आणि मग वाटतं ही जत्रा आता संपत्ती असा त्यामुळे एवढी गर्दी पण नाही. लिहून ठेवू सांगता काय नाही म्हणता जातो
इथे महादेवांची मोठी बॅनरमध्ये मूर्ती करून ठेवलेली असतात. तर हे तामान्यातले कालचे मित्र, कालच आम्ही यांच्यासोबत गेलेलो जत्रेक आणि आज पुन्हा आमका भेटले पंकज निखिल पवार, अनिकेतचा मोठा लहान भाऊ अभिषेक. तर मित्रांनो, ह्या आपला कुणकेश्वर मंदिराच्या जवळचा बीच. त्या शिवरात्रीत मरणाची भरपूर गर्दी असता. खूप लांबवरून लोक येतात, मुंबईवरून तर भरपूर गर्दी असता. त्यानंतर आज दिवसाचा असल्यानंतर दिवसाची गर्दी नाही, कारण का ऊन असता म्हणून. पण रात्रीचा तुम्ही ह्या यात्रेत गेलास तर बेकार गर्दी असते. ह्या आता जो बीच असा इथे आपण वाळवंटावर फिरत आहोत, इकडे तुमचं अजिबात असं म्हणजे फास्ट चालू भेटणार नाही, एकदम फ्लोमध्ये, कारण का एवढा पब्लिक असतात, खूप गर्दी असतात. आता मी त्या दिवशी पहिल्या दिवशी इलोय तो तामान्यातल्या मित्रांसोबत, म्हणजे माझ्या मामाच्या गावातल्याकडचे जे मित्र होते त्यांच्यासोबत इलोय. पण त्यावेळी मी ब्लॉग बनवूक नाही. आणि आता मी इलोय तो माझ्या गावाकडून इलोय, हिंदळ्यात गेलोय सकाळी आणि तिकडनं इलोय. तर तुमका हो नक्की व्हिडिओ आवडतच. अजून थोडा वेळ असा आपल्याकडे, थोडा वेळ मी तुमका अजून काहीतरी दाखवेन. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे दया येऊचो असा, दया येता. दयाचं सीन असं झालं की दया देवगडवरून सुटलो कुणकेश्वरला इकडे येऊसाठी. तर दयांची बाईक होती, दयांची बाईक घेतलेल्या, तर त्या बाईकचा पेट्रोल संपला आणि अर्ध्या वाटतच त्यांनी बाईक तिकडेच लावल्या आणि तो चालत येतात, त्यामुळे तो अजून येऊक नाही इकडे. तर आता त्याचं कॉल लिहिलो बंटिक म्हणजे सूरजला, त्यांनी सांगितलं की बीचवरती आहे, आम्ही असतो तिची वाट बघतो. तर आता बघूया, दयाक पण तुमच्यासोबत भेट घालून देईन. तर मग आता बघूया, दयाची वाट बघूया. इकडे सगळे तिकडे असत, जरा पाण्याची मजा घेतात. आणि आज पाणी पण जास्त नाही असा. तर जस्ट मित्रांनो, दया इलो असा. तर पुन्हा एकदा दयाची भेट घालून देऊया. हे बघा काय केलं ना, तर बघा केसरचा जरा जागतिक मध्ये हिरो आठवता की नाही हिरो तुमका. देवगडच्या ब्लॉक मध्ये दया माझ्यासोबत होतो, तोच हो दया. पुन्हा एकदा भेटलो हिरो मध्ये एकदम. त्याचा जरा बाईकचा पेट्रोल संपलेला. तर आता पुढे पुढे वयाचं मजा येत आता दयासोबत असल्यावर. खाली जायचं पण मामाची जरा मजा बघा, बारक्या सोबत खेळतात. तेव्हाचे लहानपणी दिवस जरा आठवले पोरा बघून. जा जा जा, हे बसव, व्यवस्थित बसव. नाही पडाय गोयचा, मोबाईल हातात ठेव. ब्रेक असत ना.
दिलं त्यांच्यावरून. टडन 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 टडन. ए चला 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 रिटर्न तिकीट हात दाखवा मला. याला एवढाच रनिंग 150 रुपयात. बाय उतरताना घट्ट पकड हा. घट्ट पकड. चला चल चल लगेच कॅमेरा चालू कर. सूरज असा असा रे असा. सूरज खय काय माहिती आहे तुका? सूरज नाही सुमित गाडीत ना गाडी ए राजू हा बाजू काय आला अकडे काय चालू आहे खरेदी बघूया. अकडे खरेदी काय चालू आहे बघूया. काय आला चले किती रुपये? 200 300 190. बरोबर. आंबेडकर बरं काय ताबू दिये तर मित्रांनो जत्रा फिरून झालेली असतात. तर आता ती कणकवलीत जाणारी मावशी वगैरे बहीण वगैरे त्यांना आता सोडूसाठी वरती लाव. आता बघूया एस टी स्टँड म्हणजे एस टी लागतात. आता कणकवलीत जाणारी कुठची एस टी आहे काय बघणार आणि त्या एस टीत त्यांना बसवणार आणि मग आम्ही इथं खाली जाणार कुणकेश्वरच्या मंदिराच्या तिकडे आणि मग तिकडून डायरेक्ट हिंदळ्यात म्हणजे घरी जाणार. तर आता बघूया.
मगाच असून द्यायचा ना. लय गर्दी आहे. पुढे कणकवली हो अरे इथून बघा तुफान गर्दी कणकवली बसला. कर्णाची गर्दी असा. तर मित्रांनो आता आम्ही सगळेजण फिरलो आणि आता मधला जायचा खूप वेळ झालो, काळोख पण झालो आणि दुसरी गोष्ट म्हणजे पाय पण जाम दुखाक लागले कारण खूप फिरलाव. तर आता भाऊ आणि मामा आणि तो बंटी म्हणजे सूरज ते पार्किंगकडे गेले असतात म्हणजे जिकडे बाईक लावली आहे तिकडे. तर आता मी हा व्हिडिओ इथे संपवत आहे. तर तुमका जर व्हिडिओ आवडली ही तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलवरती नवीन जर इला असाल तर मग आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलचं नाव असा आमच्या गोगन ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच तुमका मग नवीन नवीन व्हिडिओ बघू भेटेल. त्यासाठी तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. तर आम्ही तुमका आता भेटतो पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत टाटा आणि बाय बाय.